नमस्कार मित्रांनो, लहानपणापासूनच मी माझ्या आईवडिलांना बोलताना ऐकायचो की आपलं एक स्वतःचं घर असावं, किती दिवस या भाड्याच्या घरामध्ये राहायचं. मित्रांनो, मला माहिती आहे खूप लोकांचं स्वप्न असतं स्वतःचं घर असावं, स्वतःची गाडी असावी. मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा स्कीमबद्दल माहिती सांगणार आहे ज्या स्कीममुळे तुम्ही तुमचं स्वतःचं घर घेऊ शकता, तुमचं स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न थोडं सोपं होऊ शकेल. तुम्हाला या स्कीमबद्दल थोडी माहिती आधीपासूनच असू शकते, पण या व्हिडिओमध्ये आपण या स्कीमबद्दलचे काही बारकावे जाणून घेणार आहोत. या स्कीममध्ये तुम्हाला होम लोन खूपच कमी व्याजदराने भेटतं. तर मग जाणून घेऊया आज रिअल इस्टेट टेकमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेबद्दलची सर्व माहिती. नमस्कार, मी प्रमोद जाधव, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल रिअल इस्टेट टेकमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात पहिलं आपण पाहूया या स्कीमचा लाभ कोणकोण घेऊ शकतं, या स्कीमसाठी कोणकोण इलिजिबल असेल. या स्कीमचा लाभ घेणाऱ्यांचं वय 21 ते 55 मध्ये पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या फॅमिलीकडे, म्हणजे हजबंड, वाईफ आणि 18 वर्षाखालील मुले यांच्याकडे आधीपासूनच स्वतःचे घर नसावे. या स्कीममध्ये तुम्ही नवीन घर घेऊ शकता, तसेच तुमच्या जागेवरती तुमचं घर बांधू शकता, तरीसुद्धा तुम्ही हे लोनचा लाभ घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर तुमचं एक्झिस्टिंग घर आहे ते जर तुम्हाला वाढवायचं आहे, सेकंड फ्लोअर वाढवायचं आहे किंवा काही रूम्स वाढवायचे आहेत, तरी देखील तुम्ही या स्कीमचा लाभ घेऊ शकता. म्हणजे नवीन फ्लॅट घेण्यासाठी या स्कीमचं यूज होईल. तसेच तुमचं जागेवर जागा घेऊन जे तुम्ही कन्स्ट्रक्शन करता त्यासाठी तुम्हाला या स्कीमचा उपयोग होईल. आणि तिसरं म्हणजे तुमचे जे आधीचे घर आहे ते तुम्हाला वाढवायचे आहे, त्यासाठी तुम्हाला या स्कीमचा फायदा घेता येईल. या स्कीममध्ये तुम्ही जर सॅलरीड असाल तरी तुम्ही या स्कीमचा लाभ घेऊ शकता, जरी तुम्ही वर्किंग प्रोफेशनल असाल तरी तुम्ही या स्कीमचा लाभ घेऊ शकता, किंवा बिझनेसमॅन असाल तरीही या स्कीमचा लाभ घेऊ शकता. सॅलरीड, वर्किंग प्रोफेशनल आणि बिझनेसमॅन या तिन्ही लोकांसाठी ही स्कीम लागू आहे. या स्कीमचा कालावधी म्हणजे टेन्युअर जास्तीत जास्त 20 वर्षे असू शकतो, त्यापेक्षा जास्त नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट, लोन तुम्ही किती घेऊ शकता याची काही लिमिट नाही आहे. लिमिट या गोष्टीची आहे की तुम्हाला सबसिडी किती अमाऊंटवरती भेटणार, किती लाखापर्यंत भेटणार. तुम्ही लोन 10 लाखाचं घ्या किंवा 1 करोडचं घ्या, तुम्हाला जास्तीत जास्त फायदा 2,65,000 आसपासचा भेटणार आहे. तो सुद्धा कॅटेगरी टू कॅटेगरी बदलू शकतो. तुमचं लोन कितीही मोठं असलं तरी सबसिडी कितीवर, किती अमाऊंटवर भेटणार हे लिमिटेड आहे. आता मी सांगणार आहे 4 कॅटेगरीज. या स्कीममध्ये सर्व लोकांना 4 कॅटेगरीजमध्ये डिवाइड केलं आहे, आणि या कॅटेगरीजनुसार कोणाला किती बेनिफिट भेटणार, किती सबसिडी भेटणार, काय अमाऊंटपर्यंत भेटणार हे ठरवले जाते. आता आपण कॅटेगरी वाईज सर्व गोष्टी पाहूया. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडता हे लक्षपूर्वक ऐका. सगळ्यात पहिली कॅटेगरी आहे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, म्हणजे EWS. या ग्रुपमध्ये असे लोक मोडतात ज्यांचा फॅमिली इन्कम, म्हणजेच हजबंड आणि वाईफ यांचा मिळून इन्कम 3 लाख रुपयेपेक्षा कमी आहे, त्यांना या स्कीममध्ये 6.5% इंटरेस्ट सबसिडी भेटते. म्हणजे जर तुम्ही तुमचं लोन 7.5% इंटरेस्ट रेटने घेतलं असेल तर तुम्हाला 6.5% इंटरेस्ट त्याच्यामधला सबसिडीच्या स्वरूपामध्ये कमी केला जातो. म्हणजे तुम्हाला ते लोन 1% व्याजदराने पडते. पण ही स्कीम सरकारी आहे त्यामुळे याच्यामध्ये अटी असणारच. यामध्ये तुम्हाला जे इंटरेस्ट सबसिडी 6.5% जी कमी होणार आहे ती फक्त तुम्हाला लोनच्या पहिले जी 6 लाख रुपये अमाऊंट आहे त्याच्यावरतीच भेटणार आहे. म्हणजे तुम्ही लोन जर 10 लाखाचं जरी घेतलं असेल किंवा 20 लाखाचं जरी घेतलं असेल तरी त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या 6 लाखावरती 6.5% इंटरेस्ट रेट कमी होतो. जर तुम्ही लोन 7.5% या इंटरेस्ट रेट दराने घेतला असेल तर पहिल्या 6% अमाऊंटवरती तुम्हाला त्याचा इंटरेस्ट फक्त 1% भरावा लागेल. पण 6 लाखाच्या पुढच्या अमाऊंटवरती तुम्हाला तो इंटरेस्ट जो लोनचा रेग्युलर रेट ऑफ इंटरेस्ट आहे, म्हणजे 7.5% किंवा काही केसेसमध्ये तो 8% असू शकतो. आता आपण पाहूया दुसरी कॅटेगरी जिचं नाव आहे LIG. LIG म्हणजे लोअर इन्कम ग्रुप. या कॅटेगरीमध्ये असे लोक मोडतात ज्यांचा फॅमिली इन्कम 3 ते 6 लाख रुपयेच्यामध्ये आहे. या कॅटेगरीमध्ये सुद्धा तुम्हाला 6.5% इंटरेस्ट सबसिडी भेटणार आहे, ती पहिल्या 6 लाख अमाऊंटवरतीच भेटणार आहे. पुन्हा तोच नियम, लोन तुम्ही 10 लाखाचं घ्या किंवा 50 लाखाचं घ्या, तुम्हाला पहिल्या
6 लाख रुपये अमाउंटवरती 6.5% ची इंटरेस्ट सबसिडी भेटून तुम्हाला ते लोन 1 ते 1.5% पडेल आणि उर्वरित जे अमाऊंट असेल त्याच्यावरती तुम्हाला ते लोन पूर्ण व्याजदराने भरावं लागेल। स्कीम सरकारी आहे त्यामुळे कंडिशन्स तर असणारच। तुम्हाला LIG आणि EWS या दोन कॅटेगरीजमध्ये घर घेण्यासाठी तुमचा घराचा जो कार्पेट एरिया आहे तो 645 स्क्वेअर फूटपेक्षा जास्त नसला पाहिजे, ही एक महत्त्वाची अट आहे। जास्तीत जास्त तुम्ही 645 स्क्वेअर फूटपर्यंतचं घर घेऊ शकता। जर तुमचा इन्कम 6 लाखपेक्षा कमी आहे पण तुम्ही 645 स्क्वेअर फूटपेक्षा जास्त मोठं घर घेतलं तर तुम्हाला या स्कीममध्ये तुम्ही इलिजिबल नसाल, तुम्हाला या स्कीमचा लाभ भेटणार नाही। या व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची कंडिशन म्हणजे जर तुम्ही EWS आणि LIG कॅटेगरीमध्ये या होम लोनसाठी अप्लाय करत असाल तर तुमच्या घराचे ओनर म्हणून तुम्हाला एक महिला ॲप्लिकंट किंवा को ॲप्लिकंट म्हणून असणं गरजेचं आहे। जर तुम्ही फक्त एक मेल ॲप्लिकंट असाल तर तुम्हाला या स्कीमचा लाभ भेटू शकत नाही, तुम्ही या स्कीमचा लाभ घेण्यासाठी इलिजिबल असू शकणार नाही। मान्य आहे ही सरकारी स्कीम आहे, काही अटी आहेत परंतु या एवढ्या पण स्ट्रिक्ट नाही आहेत आणि इंटरेस्ट सबसिडी जरी 6 लाख रुपये अमाऊंटवरती भेटणार असली तरी फायदा तर नक्कीच होणार आहे। आणि जी महिला को ॲप्लिकंट असण्याची जी अट आहे ती फक्त नवीन घर घेताना किंवा नवीन घर बांधताना लागू आहे। जर तुम्हाला एक्झिस्टिंग घर किंवा जे घर तुमचं आधीपासून आहे त्याचं पुढचं काम करण्यासाठी अप्लाय करायचं असेल तर महिला को ॲप्लिकंट असणं गरजेचं नाही। आता आपण पाहूया मिडल इन्कम ग्रुप 1 या कॅटेगरीबद्दल। या कॅटेगरीमध्ये ज्यांचा फॅमिली इन्कम 6 लाख ते 12 लाख रुपयांच्यामध्ये आहे असे लोक म्हणतात। या कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येत असाल तर तुम्ही मोठे घर खरेदी करू शकता। तुम्ही 1700 स्क्वेअर फूटचं घर खरेदी केलं तरी तुम्हाला या स्कीमचा लाभ होऊ शकेल, पण तुम्हाला 6.5% सबसिडी नाही तर आता ती फक्त 4% सबसिडी मिळणार। जर तुमचा होम लोनचा इंटरेस्ट 7.5% असेल तर तुम्हाला फक्त 3.5% इंटरेस्ट द्यावा लागेल आणि तो तुम्हाला तुमच्या लोनच्या पहिल्या 9 लाख रुपयेपर्यंतच्या अमाऊंटवरती द्यावा लागेल। समजा जर तुम्ही 20 लाखाचं लोन घेतलं असेल तर तुम्हाला पहिल्या 9 लाख रुपये अमाऊंटवरती 4 लाख इंटरेस्ट सबसिडी मिळेल आणि तुम्हाला 3.5% इंटरेस्ट भरावा लागेल आणि बाकीच्या अमाऊंटवरती 7.5% किंवा 8% जो बँकेचा रेट ऑफ इंटरेस्ट असेल त्याप्रमाणे तुम्हाला इंटरेस्ट पे करावा लागेल। हे झालं MIG 1 या ग्रुपबद्दल। आता आपण पाहूया MIG 2 म्हणजे मिडल इन्कम ग्रुप 2 या कॅटेगरीबद्दल। मिडल इन्कम ग्रुप 2 असे लोक मोडतात ज्यांचा फॅमिली इन्कम 12 लाख ते 18 लाख रुपयापर्यंत असतो। या कॅटेगरीमध्ये तुम्ही जवळपास 2150 स्क्वेअर फूटपर्यंतचं घर घेऊ शकता, पण या स्कीममध्ये काही अटी आहेत। सरकारी स्कीम आहे, अटी शर्ती तर असणारच। या ग्रुपमध्ये तुम्हाला सबसिडी 3%चीच भेटणार आहे आणि तीसुद्धा तुमच्या लोनच्या पहिल्या 12 लाख रुपये अमाऊंटवरती। जर तुम्ही लोन 7.5% इंटरेस्ट दराने घेतलं असेल तर तुम्हाला त्याच्यामधून 3% मायनस होतील आणि 4.5% रेट ऑफ इंटरेस्टप्रमाणे ते लोन तुम्हाला पे करावं लागेल। जर तुम्ही लोन 50 लाख रुपये अमाऊंटचं घेतलं असेल तर तुम्हाला पहिल्या 12 लाख रुपये अमाऊंटवरती इंटरेस्ट सबसिडी भेटेल आणि उरलेल्या अमाऊंटवरती तुम्हाला जो बँकेचा रेग्युलर रेट ऑफ इंटरेस्ट आहे त्याप्रमाणे रिपेमेंट करावं लागेल। मला असं वाटतं आहे की ही स्कीम तुम्हाला आवडली असावी आणि क्लिअर झाली असावी। सरकारी स्कीम आहे पण फायद्याची आहे। जर 2 ते 2.5 लाख रुपयांचा फायदा होत आहे आणि त्यामुळे घराचं स्वप्न पूर्ण होत असेल तर काही अटी शर्ती असल्या, रेस्ट्रिक्शन्स असले, कधी इम्प्लिमेंटेशनमध्ये अडचणी येतात असं मी ऑनलाईन पोर्टलवरती पाहिलं आहे, तरी देखील खूप लोकांनी याचा फायदा घेतला आहे। आणि भलेही अटी शर्ती असल्या परंतु 2 ते 2.5 लाख रुपयांचा फायदा होत आहे तेही घर घेण्यासाठी। आता मी तुम्हाला या स्कीमचा लाभ कसा घ्यायचा हे सांगणार आहे। ही स्कीम सर्व सरकारी, खाजगी बँका, हाऊसिंग फायनान्स कंपनी, स्मॉल फायनान्स बँकमध्ये देखील अवेलेबल आहे। यापैकी कोणताही ऑप्शन तुम्ही निवडून अप्लाय करू शकता। या स्कीममध्ये तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा करू शकता। गव्हर्नमेंटने एक वेबसाईट दिली आहे जिचा ॲड्रेस खाली स्क्रीनवर आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे। काही ठिकाणी कॉमन सर्व्हिस सेंटर्ससुद्धा चालू झाले आहेत, तुम्ही तिथेही जाऊ शकता। तिन्ही प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता, बँकेमध्ये ऑफलाईन आणि वेबसाईटवरती ऑनलाईन, तसेच कॉमन सर्व्हिस सेंटरला जाऊन। बऱ्याचदा मी असं ऐकलं आहे की काही बँक्स या स्कीमचा लाभ देण्यासाठी वेलकमिंग नसतात
अशा केसमध्ये गव्हर्नमेंटने एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे जो मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे. त्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता आणि या स्कीमचा लाभ भेटू शकता. ही हेल्पलाईन नॅशनल हाऊसिंग बोर्डच्या अंडर येते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही स्कीम हाऊसिंग फॉर ऑल या हा गव्हर्नमेंटचा जो इनिशिएटिव्ह आहे त्याच्या अंडर आहे. ही स्कीम मार्च 2020 ॲप्लिकेबल होती, पण ती आता मार्च 2021 वाढवली आहे. शक्यता आहे या स्कीमची डेडलाईन मुदत वाढू शकते, ती तुम्हाला ऑनलाईन चेक करावी लागेल आणि मीसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती नक्की अपडेट करेन. ही होती प्रधानमंत्री आवास योजनेची सर्व माहिती. माझ्याकडून कोणता पॉईंट मिस झाला असेल किंवा तुमच्या काही क्वेरी असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये त्या जरूर लिहा, मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्की देईल. आणि या व्हिडिओमुळे तुमची मदत झाली असेल, तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील किंवा तुम्हाला काही नवीन माहिती भेटली असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पाहून त्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी मदत होईल. आणि जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. मी आणणार आहे असेच खूप व्हिडिओज. तोपर्यंत मी प्रमोद जाधव सायनिंग ऑफ. बाय बाय.